नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर दिवाळी फराळामध्ये मी आज बनवते बेसनचे लाडू। तर हे बेसनचे लाडू मी बेसन पीठ न भाजता लाडू बनवून दाखवणार आहे। अगदी सोपी रेसिपी आहे, सहज तुम्ही हे लाडू बनवू शकता। तर कमी वेळामध्ये आणि कमी तुपामध्ये हे लाडू बनले जातात। अगदी रवाळ, घशामध्ये न अडकणारे, टाळ्याला न चिकटणारे हे लाडू मी आज बनवून दाखवणार आहे। अगदी सोपी रेसिपी आहे। तर वेळ न लावता आपण आता रेसिपीला सुरुवात करूया। तर बेसनचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हरभरा डाळ। तर इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ पुसून घेतलेली आहे। तर हरभरा डाळीपासून आज आपण बेसनचे लाडू बनवणार आहोत। तर आता आपल्याला पहिल्यांदा लागणार आहे तूप। तर इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे। तर तूप जेवढं आपण घेतले तेवढं तूप आपल्याला लागणार नाही। या तुपामध्ये आपण चणा डाळ तळून घेणार आहोत। तर आता 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे। तर आता आपण तुपामध्ये घालूया आणि गरम तुपामध्ये डाळ तळून घ्यायची आहे। तर सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला ही डाळ तळायची आहे। 2 ते 3 मिनिटे लागतात, जास्त काही वेळ लागत नाही। तर ही सर्वात सोपी पद्धत आहे, झटपट बनणारी रेसिपी आहे। तर तुपामध्ये आपल्याला ही डाळ छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायची आहे। तर बघू शकता कलर चेंज झालेला आहे, सोनेरी रंग आलेला आहे या डाळीला। तर आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया। तर अशा प्रकारे ही डाळ काढून घ्यायची आहे। असा कलर आल्यानंतर जास्त पण पुढे जाऊ देऊ नका, नाहीतर डाळ पूर्णपणे करपेल आणि करपट वास येईल बेसन लाडूला। तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे, थंड पण झालेली आहे। थंड झाल्यानंतरच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ही डाळ बारीक रवाळ वाटून घ्यायची आहे। तर आता थंड झालेली आहे। तर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे। तर जे मिक्सरचं सर्वात छोटं भांडं असतं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही डाळ घालणार आहोत। तर या डाळीसोबत तूप येऊ द्यायचं नाही। जर तूप येऊ दिलं तर डाळ बारीक नीट होणार नाही, म्हणून पूर्णपणे नितळून डाळ थंड करूनच आपल्याला ही बारीक करायची आहे। तर आता आपण बारीक करून घेऊया। तर बघू शकता तुम्ही एकदम बारीक डाळ झालेली आहे। तर अशा प्रकारे आपल्याला ही डाळ बारीक करायची आहे। तर लगेचच बारीक होते, तर थोडीशी रवाळ आहे, तर नंतर आपण चाळणीने चाळणारच आहोत। तर आता आपली ही डाळ छान बारीक करून झालेली आहे, आता काढून घेऊया। तर आपण बेसन पीठ भाजून लाडू बनवतो तशाच प्रकारे ही बेसन पीठ दिसत आहे, तुम्ही बघू शकता। भाजण्याची पण गरज लागणार नाही। ज्या कढईमध्ये मी तुपामध्ये डाळ तळलेली होती, थंड झाल्यानंतर त्याच भांड्यामध्ये मी हे बेसन काढलेलं आहे। तर बेसन काढून झालेलं आहे। तर राहिलेली डाळ होती तीही आता आपण बारीक वाटून घेऊया। तर तूप बिलकुल येऊ द्यायचं नाही, ही छोटीशी टीप लक्षात घ्या। तर अशा प्रकारे मी इथे दोन्ही स्टेपमध्ये डाळ पूर्णपणे बारीक करून घेतलेली आहे। तर तुम्ही डाळीचा कलर पण बघू शकता बारीक केलेल्या बेसन पिठाचा। तर जशी आपण बेसनचे लाडू बनवते बेसनचा वापर करतो भाजून, तशीच सेम झालेली आहे। कलर तसाच आलेला आहे बेसनला। थंड झाल्यानंतरच आपण यामध्ये साखर घालायची आहे। तर 1 वाटी डाळ घेतलेली होती, तर 1 वाटीच मी इथे पिठी साखर घेतलेली आहे। तर थोडीशी ठेवलेली आहे, नंतर मिक्स केल्यानंतर बघणार आहोत आपण किती लागणार आहे टेस्ट करून। तर चवीपुरतं मी इथे थोडंसं अगदी मीठ घातलेलं आहे आणि इलायची पावडर घातलेली आहे स्वादानुसार। तर कोणताही गोडाचा पदार्थ असो, त्यामुळे गोड पदार्थाला चव छान येते। तर अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतलेलं आहे। अजून थोडीशी साखर लागत आहे। तर 1 वाटी भरून घेतलेली होती पिठी साखर, ती मी पूर्णपणे इथे घातलेली आहे। जर तुम्हाला जास्त गोड हवं नसेल तर तुम्ही 1 वाटीला कमीही घालू शकता। तर अशा प्रकारे आपण हाताने मिक्स करून घेऊया। पूर्णपणे पिठी साखर आणि बेसन मिक्स झालं पाहिजे। तर आता हे मिक्स करून झालेलं आहे। तर आता आपण मैद्याच्या चाळणीने हे बेसन चाळून घेऊया, कारण की बेसनमध्ये आणि साखरेमध्ये थोडेसे कण राहिलेले असतात, ते वरती राहतील आणि बेसन मऊसूत असे चाळणीने चाळले जाईल। तर अशा प्रकारे आपण सर्व बेसन इथे चाळून घेऊया। तर हे वरती जे राहिलेलं आहे ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा एकदा घालून आपण
एकदम फाईन पावडर करून मग मिक्स करून घ्यायचा आहे आणि चाळून घ्यायचं आहे। तर आता या पिठामध्ये 2 चमचे मी पहिल्यांदा तूप घालत आहे। तर तुम्ही लक्ष देऊन हा व्हिडिओ बघा, तूप जास्त लागणार नाही आपल्याला। अगदी कमी तुपामध्ये 1 वाटी बेसनमध्ये आपले लाडू तयार होणार आहेत। तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी बाइंडिंग पूर्ण करून घेतलेलं आहे 2 चमचे तुपामध्ये, कारण की आपण तुपामध्येच डाळ तळलेली होती, त्यामुळे इथे खूप काही तूप लागणार नाही। 2 चमचे तुपामध्ये आपले लाडू बनणार आहेत। तर अशा प्रकारे इथे मिक्स करून झालेलं आहे। बाइंडिंग पण छान येत आहे लाडवाला। तर आता आपण लाडू बांधूया। तर खूप काही कठीण नाही, अगदी मऊसूत आणि सॉफ्ट असे लाडू वळले जात आहेत। बघू शकता तुम्ही किती मस्त चमकदार असे बेसनचे लाडू तयार झालेले आहेत। तर सहजपणे हा लाडू वळता येतोय। अगदी मऊ गोलगरीत असा लाडू आलेला आहे। तर वरती आता आपण गार्निशिंग म्हणून पिस्त्याचे काप लावूया। तर तयार झाला आहे आपला मस्त असा हरभरा डाळीपासून बेसन न भाजता बेसनचा लाडू। तर अशा प्रकारे इथे सर्व लाडू आपण बांधून घेऊया। तर ही सर्वात सोपी पद्धत आहे। जर तुम्हाला बेसन भाजायचा कंटाळा येत असेल किंवा वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे चण्याची डाळ तळून बेसन लाडू बनवू शकता। तर अशा प्रकारे इथे मस्त असे गोल गरगरीत चमकदार आणि मऊसूत असे लाडू तयार झालेले आहेत। तर 1 वाटी चणा डाळीमध्ये 12 लाडू इथे झालेले आहेत। तर परफेक्ट प्रमाण घेऊन मी इथे लाडू बनवलेले आहेत। अशा प्रकारे जर तुम्ही लाडू बनवले तर बिलकुल बिघडणार नाहीत आणि खातेवेळी ते टाळ्याला चिकटणार नाहीत। अगदी मऊसूत रवाळ दाणेदार हे लाडू बनलेले आहेत। खूप सोपी रेसिपी आहेत। इथे मी प्रमाण कमी घेतलेलं आहे। मला जर जास्त लाडू बनवायचे असतील तर तुम्ही हेच प्रमाण डबल घेऊन लाडू बनवू शकता। खूप सोपी रेसिपी आहे। तर अशा पद्धतीने या दिवाळीला तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा। तर एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते की आतून तो कसा झालेला आहे। तर त्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता। एकदम भारी मऊ लुसलुशीत आणि रवाळ अशा पद्धतीने हे लाडू झालेले आहेत। ओठाने खाईल असे हे लाडू बनलेले आहेत। तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा। तर बेसनची लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? बेसन न भाजता खूप सोपी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे। तर रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा। भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय।